हाय फ्रेंड्स, हॅलो. आज आपण बनवणार आहोत केळाचा शिरा. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे रवा. रवा इथं मी अर्धी वाटी घेतलेला आहे. तूप इथं छोटी नैवेद्याची वाटी आहे ना, ती मी असं तूप घेतलेलं आहे. तूप हे असंच घट्ट झालेलं हवं, कारण जर तूप जर पातळ असेल तर त्याचं थोडंसं म्हणजे मी तुम्हाला करताना सांगते की तूप जर पातळ असेल तर काय होतं आणि जर असं असेल तर रव्यावर किंवा शिऱ्यावर काय इफेक्ट होतो तो. वेलची, ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार. मी तर थोडेसे बेदाणे 4-5 बदाम, काजू 3-4 असे घेतलेले आहेत. केळी मी एकच घेतलेली आहे, कारण आपल्याला अर्धी वाटी रवा घेतलेला आहे, त्यामुळे मी एकच केळ घेतलेलं आहे. आणि केळ हे मी ॲक्च्युली पिकलेलं घेतलेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मी ही चित्री केळी घेतलेली आहे, ज्याच्यावर अशा प्रकारे असे डॉट्स असतात, त्याला चित्री केळी म्हटले जातात. ही पचायला हलकी आणि खाण्यासाठी मधुर आणि गोड एकदम सुंदर असतात. त्याचं वासही एक छान प्रकारे त्याला विशिष्ट असतो, त्यामुळं हे केळ मी घेतलेलं आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया केळाचा शिरा बनवायला. प्रथम आपण गॅसवर अशी छोटी कढई घ्यायची, जी थोडीशी जाड असावी, कारण आपल्याला रवा हा खूप सुंदर असं छान भाजून घ्यायचा आहे. तर कढई मी ठेवलेली आहे. कढई एक 5 मिनटं कढई गरम होईपर्यंत आपण थोडंसं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची आहे. आपली ही कढई गरम झालेली आहे. तर आता आपण सगळ्यात प्रथम रवा भाजून घ्यायचा आहे. तर आता कढई गरम झालेली असल्यामुळे रवा आपल्याला गॅसची फ्लेम मंद, अगदी बारीक आच करूनच भाजून घ्यायचा आहे. तर आपण रवा असा एक 5 मिनटं तरी आपल्याला असाच रवा भाजून घ्यायचा आहे. आता एक 5 मिनटं तरी आपण मंद आचेवर रवा असा एकसारखा हलवत राहणं फार गरजेचं आहे. तर आता आपल्याला हे जे थोडंसं घटसर झालेलं तूप आहे ना, 1 चमचा घालायचं आहे. आणि अशा प्रकारेच हा रवा परत आपल्याला भाजायचा आहे. तूप असं घटसरच ह्याच्यात टाकलं ना तर रव्याला एक विशिष्ट असं स्ट्रक्चर येतं, आणि त्यामुळे जो शिरा जो बनतो ना आपला केळाचा, तो अगदी मोकळा आणि छान असा मऊसूद असा आणि एकदम असा रवा खरं मऊसूद इतकं सुंदर बनतो. त्यामुळं अशा प्रकारे आपल्याला हे तूप घालायचं आहे. आणि तूप जर आपण पूर्णपणे लिक्विड फॉर्ममध्ये जर घातलं तर शिऱ्याला ते एक प्रकारचं जे विशिष्ट असं स्ट्रक्चर येतं ना, ते येत नाही. त्यामुळे आपल्याला तूप हे अशा प्रकारेच घालायचं आहे. हे बघा, आता हे आपलं तूप परत याच्यात आपलं विरघळलेलं आहे. परत आपल्याला काय करायचं आहे, आणखीन 1 चमचा ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. आणि परत आपल्याला रवा हा परत आपल्याला असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, आता आपल्याला आणखीन 3-4 मिनटं आपण हा रवा असा भाजलेला आहे. रव्याचा इतका खमंग आणि सुंदर असा वास सुटलेला आहे. तर आता आपल्याला ह्या स्टेजला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम आहे ना आपल्याला बारीकच ठेवायची आहे. त्यामुळं रवा छान भाजला जातो आणि छान असं त्याला एक सुवासिक असं एक स्ट्रक्चर येतं. आता हे रवा आपला भाजून झालेला आहे. तर आता ह्यावेळी आपल्याला काय करायचं आहे, आपण जी केळी घेतली होती ना, ती मी अशी कट करून घेतलेली आहे. तर आपल्याला ही केळी आता ह्याच्यामध्ये घालायची आहे. आता केळी घालताना मात्र आपल्याला काय करायचं आहे, तर गॅसची फ्लेम पूर्णपणे बंद करायची आहे. गॅस आपल्याला पूर्ण ऑफ करायचा आहे. आणि आता ही आपल्याला केळी ह्याच्यामध्ये, आणि केळी घातल्यावर आपल्याला ती पूर्णपणे अशीच स्पॅच्युलानं किंवा असं चमच्याने अशी मॅश करत जायची आहे. हाताने केळी मॅश करून यात घालायची नाही, ती काळी पडू शकतात. त्यामुळे याच्यातच आपल्याला रव्यामध्येच ती अशा प्रकारे करायची. ही सगळी प्रोसिजर करताना गॅस आपल्याला पूर्णपणे बंदच ठेवायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला हा पूर्ण केळ आहे ना, ह्या रव्यामध्ये पूर्ण असं मिक्स होऊन गेलेलं आहे. तर यावेळी आपल्याला ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसार जे ड्रायफ्रूट्स असतील ते टाकायचे आहेत. मी हे मगाशी तुम्हाला ड्रायफ्रूट्स दाखवलेले, ते मी असे मोठे मोठे कट करून घेतलेले आहे. तुम्ही बारीकही करू शकता, मोठेही करू शकता. मी असे
थोडे मोठे केलेले आहेत, कारण ते आतमध्ये असे छानपैकी क्रंची क्रंची छान लागतं. अशा प्रकारे आपल्याला हे ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. आणि ह्या स्टेजलाच आपल्याला ह्याच्यामध्ये वेलची घालायची आहे. आपण ज्या वेलची घेतली होती ना त्याची मी अशी पूड केलेली आहे, त्यामुळं ही वेलची पूड पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालून अशी ह्याच्यात मिक्स करून घ्यायची. आता आपल्याला ह्या स्टेजला मात्र गॅस चालू करायचा आहे आणि तो पण परत आपल्याला स्लो फ्लेमवर ठेवायचा, लो फ्लेमवर. आपल्याला हे अशा प्रकारे केलेलं आहे, मिक्स केलेलं आहे. पण सॉरी हो मैत्रिणींनो, मी मगाशी थोडीशी गडबडीमध्ये साखरेचा बाऊल दाखवायला विसरली. तर आपल्याला साखरही यासाठी लागणार आहे. तर साखर आपण घेतलेली आहे पोह्याचे चमचे 6, कारण का आपलं केळे गोड असतात, त्यामुळं केळी गोड असल्यामुळे मी साखरेचं प्रमाण इथं माझ्या आवडीनुसार घेतलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तर मी इथं 6 चमचे छोटे पोह्याचे 6 चमचे साखर घेतलेली आहे. तर आपण ही घालायची आहे. 2, 3, 4, 5 आणि 6. आता आपण साखर घातल्यावर परत आपल्याला 1 चमचा तूप घालायचं आहे आणि आपल्याला हे छान असं परत 1च मिनटं, आपण एखादाच मिनटं आपल्याला हे असं हलवून घ्यायचं आहे. आणि आपल्याला सगळ्यात शेवटी मस्ट इम्पॉर्टंट असं लागणार आहे पाणी. तर आपण ज्या बाऊलनं किंवा ज्या वाटीनं रवा घेतला होता त्याच वाटीनं आपल्याला तो फुल गच्च भरून, ती वाटी किंवा तो बाऊल भरून आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आणि आपल्याला ते पाणी, दूध घेतलं तरी चालतं, पण दुधानं थोडंसं रवा चिकट होतो, त्यामुळे पाण्याचा वापर बेटर आहे. तर आपल्याला हे याच्यामध्ये घालायचं आहे आणि हे घातल्या आपल्याला याच्यावर लगेच झाकायचं आहे. आणि ही सगळी प्रोसिजर आपल्याला मंद आचेवरच करायची आहे. त्यामुळे आता हे आपण झाकलेलं आहे. तर साधारणतः आपण हे 5 मिनटं असंच झाकून ठेवायचं आहे. तर आपले हे साधारण 5 मिनटं झालेले आहेत. तर आपण झाकून उघडून बघूया. आता पूर्ण पाणी हे आपलं ह्याच्यातलं रव्यानं सोक करून घेतलेलं आहे. ह्या स्टेजला तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर कलर वगैरे टाकला तरी काही हरकत नाही. तर आपल्याला अशा प्रकारे हे हलवत राहायचं आहे. हे बघा, हे आता पूर्णपणे याच्यामध्ये आपलं हे पाणी वगैरे सगळं ह्याच्यात मिक्स होऊन शिरा कोरडा झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद करून हे झाकण ठेवून आपल्याला आणखीन एक 5 ते 7 मिनटं असंच ठेवायचं आहे. फक्त गॅस आपल्याला मात्र बंद करायचा आहे. तर आता पूर्णपणे 10 मिनटं होत आलेली आहेत. तर आता परत आपण गॅस चालू करायचा आहे आणि तो पण मंद आचेवर, स्लो फ्लेमवरच ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे आपलं हे रवा खूप छान असा मऊ आणि एकदम सुंदर असं हे झालेलं आहे. तर आपल्याला ह्या स्टेजला परत आपलं थोडंसं उरलेलं 1 चमचा तूप घालायचं आहे. तूप हे शक्यतो घरचं असावं, त्यामुळे काय होतं, एखादा चमचा कमी जास्त खाल्लं तरीही आरोग्याच्या दृष्टीनं कोणताही साईड इफेक्ट किंवा आपल्या डाएटच्या दृष्टीनंही काही फरक पडत नाही. आता हे अशा प्रकारे आपण हलवून घ्यायचं आहे. आपल्याला हा छानपैकी बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. ह्याच्यात कलर वगैरे टाकला ना तरी पण खूप सुंदर प्रेझेंटेशन होतं, दिसायलाही छान दिसतं. पण एक नॅचरल लुकचं पण एक विशिष्ट असं महत्त्व असतं, त्यामुळं मी याच्यामध्ये कलर असं वगैरे काही घातलेलं नाही आहे. तर आता आपण हे सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. हे अशा प्रकारे आपण बाउलमध्ये ही रव्याची शिऱ्याची मूद काढून घेतलेली आहे. तर आपण जे थोडेसे बाजूला ठेवलेले ड्रायफ्रूट्स होते ना ते पण आपण ह्याच्यावर गार्निश करायचे आहेत. पिस्ता, ड्रायफ्रूटमध्ये पिस्त्याला एक खूप छान असं महत्त्व आहे. पिस्ता जर एखाद्या पदार्थावर टाकला ना त्या पदार्थाचं एक सौंदर्यच बदलून जातं. हे बघा, अशा प्रकारे आपण हा
घातलेलं आहे. आणि आपल्याला थोडंसं ह्याच्यावर असं अगदी किंचित थोडंसं तूप आणखीन साईडनं सोडायचं आहे. आणि आता आपल्याला हे ड्रायफ्रूट्स आणि आपण थोडंसं तूप घातलेलं आहे. मी मगाशी तुम्हाला दाखवलं नाही कारण का हे रेअर आहे. जर कुणाला आवडत असेल तरच तुम्ही घालू शकता. ही आहे दुधावरची घट्ट अशी मलई. तर आपण ह्या केळाच्या शिऱ्यावर जर ही साई ही आपण अशी छानपैकी अशी घातली ना तर खायला हे इतका वेगळा असा प्रकार लागतो. वेगळंच खूप सुंदर टेस्ट येते ह्याला. पण हा रेअर प्रकार आहे. कोणाला आवडतं कोणाला नाही आवडत म्हणून मी ते मगाशी तुम्हाला दाखवलेलं नाही. पण खूप छान लागतं. तुम्ही खाऊन बघा अशा प्रकारे एकदा हा शिरा आणि करूनही बघा. माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. हा आहे सात्विक केळाचा शिरा जो नैवेद्यासाठीही आहे आणि पौष्टिक पण आहे. बाय बाय.